आपल्याकडे जेव्हा कधी पाहुणे येतात तेव्हा घरातले सगळे अगदी खूप मज्जा करत असतात आणि गृहिणी मात्र किचनमध्ये असते. आणि तुम्ही जर ती गृहिणी असाल तर आज मी तुमच्यासाठी एक खास वन पॉट रेसिपी घेऊन आलेली आहे, चणा डाळ पुलाव. आपण सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी पॅनमध्ये 2 टेबलस्पून तेल घालून घेते. तेल गरम झालं की आपण खडे मसाले घालणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 8-10 काळी मिरी, 1 मोठी वेलची, 1 स्टार फूल, 1.5 इंच दालचिनीचा तुकडा, 1 टीस्पून जिरं घेतलेलं आहे, काही तमालपत्राची पानं घेतलेली आहेत. आता हे सगळे मसाले आपण तेलात घालूया. थोडंसं परतून घेतलं की ह्याच्यात मी 2 मोठे उभे चिरलेले कांदे घालणार आहे. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे आणि कांदा लवकर मऊ होण्यासाठी ह्याच्यात आता आपल्याला घालायचे चवीप्रमाणे मीठ. मीठ घातल्यावर कांदा लगेच मऊ होणार आहे. कांद्याचा रंग बदललेला आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्याच्यात आपण कढीपत्त्याची 12 ते 15 पानं घालायची आहेत. 1 टेबलस्पून आलं लसणीची पेस्ट घालायची. आलं लसणाचा खमंग वास येईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. इथे साधारणतः पाव कप कोथिंबीर घालून घेऊया. आता इथे मी अर्धा कप चण्याची डाळ 5 ते 6 तास भिजवून घेतलेली आहे. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचंय. आता एक एक करून सगळे मसाले आपण यात घालणार आहोत. तर सगळ्यात आधी अर्धा टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे आणि 2 टीस्पून गरम मसाला आणि चवीसाठी 2 टीस्पून गूळ घेऊया. हे सगळं आता छान मिक्स करून घ्यायचं. इथे मी 1 मोठा बटाटा घेतलेला आहे, त्याचे छोटे तुकडे करून घेतलेला आहे. सगळं एकदा मिक्स करायचंय. इथे बघू शकता बटाट्याला आणि डाळीला मसाल्याचं छान असं कोटिंग आलेलं आहे. इथे मी 2 कप बासमती तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ पाण्यात भिजवत ठेवायचं नाहीये, स्वच्छ धुवून लगेच आपल्याला पुलावमध्ये घालायचे. आता ह्याच्यावर 2 टेबलस्पून तूप घालून घ्यायचं. हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता ह्याच्यात पाणी घालायचंय. पाणी बघा, आता मी 2 कप तांदूळ घेतलेले होते तर त्याच्यासाठी मी 4.5 कप पाणी घेतलेलं आहे. आता ह्याला आपण व्यवस्थित 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरला 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर छान थंड झालेला आहे. आता आपण चणा डाळ पुलाव सर्व करूया. आता एकदा हे सगळं व्यवस्थित आपल्याला ढवळून घ्यायचंय, कारण जेव्हा कुकरमध्ये आपण पुलाव करतो तेव्हा मसाले सगळे एकत्र गोळा होतात. तर त्यामुळे हे सगळं नीट छान ढवळून घ्यायचं आणि मग सर्व करायचं. गरमागरम चणा डाळ पुलाव तयार आहे. आता तुमच्याकडे कधी पाहुणे यायचे असतील तेव्हा आदल्या दिवशी रात्री चण्याची डाळ भिजवून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी हा पुलाव 15 मिनिटात तयार करा आणि तुम्ही सुद्धा पाहुण्यांबरोबर मस्त एन्जॉय करा. तर तुम्हाला जर अशाच आणखी काही वन पॉट रेसिपीज पाहायच्या असतील तर रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करायचे आणि हा पुलाव कसा झाला ते आम्हाला नक्की कळवायचे.